आणि अभिमानाने आम्हाला सांगायला आवडेल की अभिनेत्री ऐश्वर्या नारकर ज्या आहे हा जो प्रकार आहे त्यातली एक साडी अविनाश नारकर यांनी त्यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाच्या वेळी भेट दिली होती. अरे वा, रिसेंटली त्यांनी चला हवा अयोध्येच्या सेटवरती साडी नेसली होती. तर साडेदहा साडी म्हणजे असं आहे की ब्राह्मणी पद्धतीने जर साडी नेसायची झाली तर कमीत कमी 9.25 वार साडी लागते आणि त्यातनं ब्लाऊज जर काढायला झाला तर 1 वार ब्लाऊज म्हणून ती 10.5 वार आहे. हा झाला पदर. अंगावर याचे बुट्टे आहेत, निऱ्या ज्या आहेत निऱ्या या चेक्स आहेत, शिवाय प्लाय म्हणजे यातला प्रत्येक धागा हा किती धाग्यांची गुंडाई करून केला त्याला प्लाय म्हणतात. तर हीच ही साडी आहे, ही 3 प्लाय साडी आहे, ही आहे ती 6 प्लाय साडी आहे. आता ही जी पैठणी आहे याला नाचरा म्हणून म्हणतात. त्याच्यामध्ये हा जो पदर आहे हा हँडलूम मधला आहे, तिथे पुढची डिझाईन आणि मागची डिझाईन सेम आहे. आणि ह्या कोणत्या साड्या? या प्युअर सिल्क धर्मावरून साड्या आहेत. या साड्या ब्रायडल साड्या म्हणून ओळखल्या जातात. कुट्टू म्हणजे बेसिकली त्याचा अंगाचा जो भाग आहे तो एका हातमागावर चालतो, पदराचा भाग दुसऱ्या हातमागावर चालतो आणि मग त्याला जोड दिला जातो. पुण्यवचनाच्या वेळी 20-25 बायका 9 वारी नेसून त्या आणि 6-7 तासापासून 13-14 तासापर्यंत बसते झालेले. अच्छा, गढवाल साड्यांची अशी विशिष्ट प्रकारे का घडी करावी लागते? चौकोनी का ना घडी करत? फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं एन्कॉर नाईटच्या आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत बोरोली येथील गोराई येथे. तर गोराई एक बोरोली वेस्ट येथे NS फॅशन शॉपिंग इथे आपण आलो आहोत आणि यांच्याकडे विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे, त्याचबरोबर ड्रेसेस आणि कुर्तीजचं सुद्धा कलेक्शन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडे संपूर्ण कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. नमस्कार. नमस्कार, मी दिगंबर म्हापसेकर, ही माझी पत्नी सोनीता म्हापसेकर. आम्ही दोघांनी मिळून 2009 साली NS फॅशन हा व्यवसाय सुरू केला. ही आमची शॉपी आहे. आमच्याकडे जवळजवळ 225 प्रकारच्या साड्या असून त्यामध्ये डेली वेअरला लागणाऱ्या कॉर्पोरेट वेअरसाठी, शिवाय लग्नसराईसाठी लागणाऱ्या प्युअर सिल्क साड्या आहेत, शिवाय नववधूसाठी आणि इतरांसाठी लागणाऱ्या 9 वारीचे पण उत्कृष्ट कलेक्शन आमच्याकडे आहे. तसेच कुर्तीज आणि ड्रेस मटेरियलशिवाय रिव्हर्सिबल जॅकेटचं पण कलेक्शन आमच्याकडे. आणि एक साधारण काय रेंज आहे साड्यांमध्ये? साड्यांमध्ये जवळजवळ आमच्याकडे 450 रुपयापासून 40,000 पर्यंतच्या साड्या उपलब्ध आहेत. तर वेडिंग कलेक्शनच्या अंतर्गत तुमच्याकडे कोणकोणते प्रकार आहेत साड्यांचे? वेडिंग कलेक्शनच्या अंतर्गत आमच्याकडे पैठणी वेगवेगळे प्रकार आहेत, गढवालचे आहेत, नारायणपेठ आहेत, धर्मावरम आहेत, कांजीवरम आहेत, पटोला, असे बरेच प्रकार आमच्याकडे उपलब्ध आहेत. ही आहे प्युअर सिल्क नारायणपेठ साडी. ही साडी 6.2 मीटरमध्ये आम्ही डेव्हलप केली आहे. याच्या अंगावर बुट्टे आहेत, पदर पण यांचा रिच डाय पल्लू, हिरवी नुसता लायनिंगचा पदर असतो. हिरवी नारायणपेठमध्ये जनरली ना रनिंग ब्लाऊज येतो. तर आमच्याकडे आमची स्पेशालिटी ही आहे की या साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हमखास तुम्हाला मिळणार नारायणपेठ. अच्छा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिला तुम्ही याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत? हो, जवळजवळ 30-40 कलर आमच्याकडे ह्याच्यात अवेलेबल आहे. तर नारायणपेठमध्ये असे विविध प्रकारचे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि त्याचबरोबर काठ आणि पदरमध्ये पण तुम्हाला व्हेरिएशन्स मिळणार आहे. अच्छा, या सर्व पैठणी आहेत ना? या पैठणी साड्या आहेत. यामध्ये प्युअर सिल्क पैठणी, कॉटन पैठणी देखील आहेत, शिवाय 9 वारी प्युअर सिल्क पैठणी पण आहेत. पैठणीमध्ये डबल पदर पैठणी, 40 मोर पदर असतात पैठणी, 80 मोर पदर, असे वेगवेगळे प्रकार असतात, ते देखील आमच्याकडे आहेत. आता ही जी पैठणी आहे याला नाचरा म्हणून म्हणतात. याच्यामध्ये हा जो पदर आहे याच्यामध्ये मिश्रण आहे, याच्यामध्ये हँडलूम हातमागाचा हा प्रकार आणि हे जे आहे ते जकार्ड आहे, त्यामुळे दिसताना पदर एक्सक्लुझिव्ह दिसतो. हे ओळखायचं कसं तर तुम्हाला हा उलट्या साईडने असं हे करून बघितलं ना तर जनरली आयडिया येईल. हा हँडलूम मधला आहे, जिथे पुढची डिझाईन आणि मागची डिझाईन सेम आहे आणि जकार्डमध्ये हे असे दोरे दिसतात. ह्याच्यावरनं तुम्हाला ती हँडलूम पैठणी कुठली आणि पॉवर लूम कुठली हे कळतं. ही आहे प्युअर सिल्क पैठणी, फक्त प्राइस कमी करण्यासाठी असं मिश्रण केलेलं आहे. ही जर प्युअर सिल्क पैठणी पूर्ण हातमागाची केली तर 30-35 हजारापर्यंत होऊ शकते. त्याच्यानंतर आता पैठणीमध्ये देखील कसे अंगावर किती मोठे मोर आहेत काय त्यावर त्याची प्राईस असते. आता ही पैठणी ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य असे की ह्याच्यामध्ये जे पंख जे आहेत ना हे मल्टी कलरमध्ये आहेत, त्याच्यामुळे याला लेबर कॉस्ट जास्त पडते याला. आणि ह्याच्या अंगावरचे जे मोर आहेत हे देखील मोठे आहेत, त्यामुळे याला. आणि ही सेल्फ पैठणी झाली. सेल्फ पैठणी म्हणजे काय, याचा आतला जो धागा आहे ना हा इथपर्यंत जातो, त्यामुळे ही दुपछामध्ये दिसते. आता ही आहे 10 वार पैठणी. या पैठणीचा पदर आणि तुम्ही बघितलं तर ह्या आजकाल लग्नामध्ये पुण्यवचनाला 9 वारी नेसण्याची जी हल्ली सुरू आहे त्यामध्ये 9 वारी प्युअर सिल्कमध्ये ही पैठणी अवेलेबल आहे आमच्याकडे. त्याच्यात वेगवेगळे रंग अवेलेबल आहेत. त्याच्यात आमच्याकडे कॉटन पैठणी आहेत, त्यात नीलका मॅडम दाखवतील तुम्हाला. कॉटन पैठणीमध्ये पण आमच्याकडे 2 व्हरायटी आहेत, एक असं टिपिकल काठ आणि
असे मोराच्या जोड्या असतील, डबल पदर पैठणी म्हणतात, म्हणजे सात मोरांच्या जोड्या, 14 मोर ही कॉटन मध्ये, कॉटन मध्ये असल्यामुळे एकदम नेसायला वगैरे पण ही सुटसुटीत अशी, आणि ती एक फॅन्सी पैठणी आहे, फॅन्सी काय त्याचे टिपिकल नाहीये, काय तसे थोडेसे फॅन्सी आहे आणि पदर असा आणि त्याचा अंग आहे. तुमच्याकडे पैठणीचे विविध प्रकार आहेत, त्यासाठी इथे द्यावं लागेल, रंग देखील आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण आता प्युअर सिल्कच्या साड्या पाहतोय, याच्यामध्ये जवळजवळ आमच्याकडे 11 प्रकार आहेत, त्यापैकी मी 7 प्रकार इथे ठेवले आहेत, तर तुम्हाला मी एक एक उघडून दाखवतो. नक्कीच. आता ही प्युअर सिल्कमध्ये स्टार चेक्स साडी म्हणतात याला, कॉर्नरला स्टार तयार झालेले आहेत. आता या साडीमध्ये तुम्ही बघाल हा त्याचा पदर आहे, या पदरावर त्या साडीला इरकल साडी म्हणतात, टिपिकल, आणि हे स्टार चेक्स साडी हे सगळं विविंग मध्ये आहे, हे हँड विवन साड्या आहेत त्या. आता ही आहे हाफ अँड हाफ साडी, आणि मॅडम पण आता उघडून दाखवल्यानंतर तुम्हाला त्यातला फरक कळेल. पण ही चेक्सची साडी जी दिसताना वरून दिसते, आता उघडल्यानंतर पहा हा झाला पदर, अंगावर याचे बुट्टे आहेत, अंगावर हे बुट्टे आहेत, आणि ह्याचा निऱ्या ज्या आहेत निऱ्या या चेक्सचे आहेत, आणि हे संबंध हातमागाने केलेले आहे, कुठे जॉईंट नाही आहे, याला हाफ अँड हाफ साडी म्हणतात. ही पूर्ण चेक्सची साडी आहे, ती हाफ अँड हाफ आहे, म्हणजे ज्यावेळी तुम्ही नेसाल तर हा पूर्ण चेक्सचा पार्ट असणार आहे, आणि याच्या निऱ्या तुम्हाला चेक्सचे दिसणार, अंग पूर्ण बुट्ट्या शोल्डर दिसणार, याला फॅन्सी चेक साडी म्हणतात, याला हाफ अँड हाफ साडी म्हणतात. ह्या दोन्ही आता प्लेन साड्या आहेत, तुमच्या दोन हातावर दोन साड्या ठेवते, मला जस्ट तुमचं जे काय ऑब्झर्वेशन असेल ते सांगा. मला ही ऍक्च्युली जड वाटते आणि ही थोडी हलकी वाटते, काय कारण आहे त्याच्या पाठीमागे? हा आता ते आम्ही सांगतो तुम्हाला. या दोन्ही देखील प्युअर सिल्क इरकल साड्या आहेत, पण ह्या प्लेन आहेत, बॉडी त्याची प्लेन आहे, हा त्याचा पदर आहे आणि अंग आहे साडीचं. प्युअर सिल्क साडी बघताना दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात, एक तर काउंट आणि दुसरं प्लाय. काउंट म्हणजे काय, की एका स्क्वेअर इंचामध्ये आडवे धागे किती आणि उभे धागे किती, याला काउंट म्हणतात. 120 काउंट हा मॅक्झिमम काउंट असतो, शिवाय प्लाय म्हणजे यातला प्रत्येक धागा किती धाग्यांची गुंडाळी करून केलं त्याला प्लाय म्हणतात. तर ही सी साडी आहे, ही 3-ply साडी आहे, ही आहे ती 6-ply साडी आहे. दोन्ही प्लेन आहेत, पण 3-ply पेक्षा 6-ply साडी महाग असते, आणि नेसल्यानंतर त्याचा ग्लेस देखील तुमच्या लक्षात येतो. तुम्ही हातात घेतलीच होती आता, त्यामुळे तुम्हाला ते लक्षात आलीच आहे, तुम्हीच म्हणाल की ही जड आहे आणि ही हलकी आहे, त्याची कारणं ही आहेत. हा प्युअर सिल्क पटोला साड्या आहेत, पटोला साड्या एकच साड्या भारतात दोन ठिकाणी बनल्या आहेत, एक तर पाटणमध्ये सौराष्ट्र, आणि दुसरं पोचमपल्ली हैदराबाद मध्ये. आता आम्ही ज्या दाखवतोय त्या पोचमपल्ली हैदराबादच्या साड्या आहेत. हा साडीचा हा पदर आहे टिपिकल पटोला साडीचा, आणि हे कलर एकच पॅटर्न आहे, गोल्डन जरीचं वर्क केलेलं आहे, आणि ही सिल्क बेस आहे. दुसरा जो प्रकार आहे हा डिप्यूऑन सिल्क बेस आहे, डिप्यूऑन सिल्क किंवा खादी सिल्क म्हणतात. हा त्याचा पदर आहे, पदर आणि त्याचा जो ब्लाऊज पीस आहे ना तो इकत मध्ये आहे इथे, बाकी जे अंग आहे ते प्लेन आहे. अच्छा, प्लेन कलर दिला पण नेसल्यानंतर सुंदर दिसते, आणि ह्याच्यामध्ये आमच्याकडे कलर ऑप्शन्स, कलर व्हरायटी अवेलेबल आहे. प्युअर सिल्क पटोला साडी जी आहे ही नेसल्यानंतर अशा प्रकारे दिसते, प्युअर सिल्क साडी जी आहे ही नेसल्यानंतर अशा प्रकारची दिसते. आणि ह्या कोणत्या साड्या? या प्युअर सिल्क धर्मावरून साड्या आहेत. या साड्या ब्रायडल साड्या म्हणून ओळखल्या जातात, कारण धर्मावरून साड्यामध्ये अंगाचा रंग आणि कार्ड जो आहे त्याच्यावर तुम्हाला पाहिजे ते कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मिळू शकतं. शिवाय या साड्यांचं असं आहे की ही आज माझ्याकडे डिझाईन आहे, ही डिझाईन समजा 5-6 साड्या बनल्या असतील तर परत सेम प्रकारची साडी आम्हाला पण किती वर्षांनी किंवा किती महिन्यांनी मिळेल याची गॅरंटी नसते. आता याच्यामध्ये हा झाला त्याचा पदर, या रंगाला आनंदा कलर म्हणतात ते लोक, याला. आणि हे झालं अंग त्याचं, आणि याच्यावरचं काम जरी तुम्ही बघितलं सगळं हातमागाने केलेलं आहे, किती बारीक काम त्याच्यावर केलेलं आहे लक्षात येईल तुमच्या. गोल्डन आणि सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन आहे. दुसरी एक कुट्टू प्रकारातली साडी आहे. कुट्टू म्हणजे बेसिकली त्याचा अंगाचा जो भाग आहे तो एका हातमागावर चालतो, पदराचा भाग दुसऱ्या हातमागावर चालतो, आणि मग त्याला जोड दिला जातो, वेंड दिली जाते, त्याला कुट्टू प्रकार म्हणतात. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे, एकदम रिच ब्लाऊज पीस. ही साडी नेसल्यानंतर देखील तुम्ही अशा प्रकारे दिसते, स्पेशल ब्रायडल साड्या म्हणून या मुली विकत घेतात. अरे बघा, धर्मावरम साड्यांमध्ये असे विविध प्रकारचे डिझाईन्स आहेत, त्याचबरोबर असे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर आपण विविध राज्यातल्या विविध साड्या बघतोय, त्याचप्रमाणे या तेलंगणा राज्यातील गडवाल साड्या आहेत, बरोबर? त्या साड्यांचं वैशिष्ट्य असतं आहे की याचा आतला रंग ही साडी उघडल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही, फार क्वचित एखादी स्त्री सांगू शकते की आतला रंग आहे. आता हा झाला त्याचा पदर, याचा आतला रंग जर तुम्ही बघाल तर आतला रंग बघा, हा त्याचा आतला रंग आहे.
छोट्या छोट्या बुट्टींचा वर्क बुट्टींचा आणि ह्याचा ब्लाउज पण कॉन्ट्रास्ट मध्ये असतो. काही साड्यांना जो सुरुवातीला असतो, काही साड्यांना जो शेवटी असतो, त्या काही ब्लाउज वर पण देखील बुट्टे असतात. ह्या साडीचा हा जो पहिला आपण बघतोय हा ब्लाउज आहे, ब्लाउज वर पण याने बुट्टे दिलेले आहेत. ते फार क्वचित असतात ब्लाउज वर देखील आणि मीनाकारी काम आहे. देखा हे प्युअर सिल्क काम आहे, जशी फुडून दिसते तशीच मागून साडी दिसते. त्याच्यावरती मीनाकारी वर्क केलेलं आहे. आता हा झाला त्याचा पदर, हा पदर झाला. आता बघा आपला रंग काय आहे, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. पुढची जी साडी आहे, हा जो दिसतोय हा ब्लाउज कडचा भाग आहे. ब्लाउज कडे पण त्याला असं कोरीव काम, ते स्लीव्स वरती वर्क केलंय ना. हो हो, पदर बघा किती एक्सक्लुसिव्ह दिसतंय मीनाकारी वगैरे. आता आतला रंग बघा, हा त्याचा आतला रंग. ही सुद्धा मीनाकारी वर वगैरे बारीक काम केलेलं आहे आणि ब्रॉड आहे. बघा बॉर्डर पण ब्रॉड आहे, नक्षीकाम एकदम बारीक नक्षीकाम खूप सुंदर आहे. आणि गडवाल मगाशी धर्मावरम दाखवलं, आता गडवाल ज्या साड्या आहेत ना, या हँडलूम साड्यांची खासियत ही आहे ना की रिपीट होत नाही. फार रेअरली या साड्या रिपीट होतात. हे गेल्या 4 वर्षात आमच्याकडे फक्त 5 पीस आल्यात आणि ते 5 पीस सुद्धा वेगवेगळ्या रंगात आले आहेत. आणि अभिमानाने आम्हाला सांगायला आवडेल की अभिनेत्री ऐश्वर्या नारकर ज्या आहेत, त्यांना हा जो प्रकार आहे त्यातली एक साडी अविनाश नारकर यांनी त्यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसाच्या भेट दिली होती आमच्याकडून. रिसेंटली त्यांनी चला हवा त्याच्या सेटवर ती साडी नेसली होती. अच्छा, गडवाल साड्यांची अशी विशिष्ट प्रकारे का घडी करावी लागते, चौकोनी का घडी करत? अरे फार चांगला प्रश्न तुम्ही विचारलात. त्याचं कारण असं आहे, प्युअर सिल्क साड्या ज्या असतात ना, ह्या साड्या जरी तुम्ही वापरल्या नाहीत तरी वर्षातनं 3-4 त्या घडी उघडून त्याला ऊन दाखवायचं, जसं पापडाला आपण दाखवतो ना तसं दाखवायला लागतं. नाहीतर ही साडी जर कपाटात जर ठेवून दिली तुम्ही तर त्या अशा उभ्या जातात, कारण ते प्युअर रेशम आहे. आणि गडवालची साडी अशी विशिष्ट प्रकारे करण्यामागचा उद्देश असा आहे की ह्या घडीमध्ये साडी वर्ष 2 वर्ष जरी राहिली न काढता तरी त्या साडीला काही होत नाही. आता अदरवाईज ही साडी तुम्हाला एकदा हँगरला लटकवून ठेवावी लागते किंवा मलमलच्या कपड्यामध्ये ठेवावी लागते आणि वर्षातनं 3-4 उघडून तुम्हाला ती अशी ऊन दाखवावं लागतं त्यांना, कारण ती प्युअर रेशम आहे त्याच्यामध्ये. म्हणून गडवालची अशी विशिष्ट साडी. आणि गेले 70-80 वर्ष गडवाल साड्या या अशा घडीमध्येच मिळतात आणि बायकांनी ही घडी बहिली की त्यांना पण कळतं की ह्या प्युअर सिल्क गडवाल साड्या आहेत. आतापर्यंत आपण अशा विविध प्रकारच्या साड्या बघितल्या सिल्कमध्ये, सिल्कमध्ये त्याशिवाय आमच्याकडे अजून व्हरायटी आहे. तर आता ही आहे पेशवाई साडी. ही पेशवाईमध्ये जे पदर आणि दिसतं याच्यामध्ये मीनाकारी वर्क तुम्हाला जास्त करून लक्षात येतं. यात पण बरेच प्रकार आमच्याकडे आहे. ही आहे बनारसी कतान प्युअर सिल्क साडी. हे सगळं काम दिसतं हे सगळं हातमागाचं काम आहे. ही आहे महेश्वरी प्युअर सिल्क साडी. ही आहे कांजीवरम प्युअर सिल्क साडी. अच्छा, ही जी बांधणी आहे ही एवढी फुगलेली कशी असते? आता ही फुगलेली म्हणजे काय, असं बांधणी हा जो प्रकार आहे ना, ही बांधणी बांधली जाते. म्हणजे आता तुम्हाला याच्यामध्ये जे मध्ये हे दिसतंय कलर, तिथे राई किंवा तांदळाचा दाणा किंवा गव्हाचे दाणे करून बांधतात. जेवढा बुट्टा छोटा तेवढी त्याची कॉस्ट जास्त, तसंच जेवढे रंग जास्त याच्यावर साडीवर तेवढी त्याची कॉस्ट जास्त. आता ही बांधलेली साडी आहे, याच्यात आहे हे करण्यासाठी आम्ही ही मुद्दावर ठेवली आहे. ऍक्च्युली देतानाही आम्ही रोल प्रेस केल्यानंतर अशी सरळ होते ती, म्हणून ही घडी आणि ऍक्च्युअल हँडलूम बांधणी ह्यातला फरक अदरवाईज कळत. त्याच्यामुळे तुम्हाला घडी अशी दिसते ती. तर ह्या बघा अशा विविध प्रकारच्या 9 साडी सुद्धा आहेत, काय सांगाल? आता वेडिंग कलेक्शन म्हटलं की आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये तरी निदान नवरीची नऊवारी ही आलीच. अगं नवरीचीच काय, आजकाल अशी गेल्या 4-5 वर्षांचा ट्रेंड जर आपण बघितलं तर पुण्यवचनाच्या वेळी 20-25 बायका 9 नेसून तयार झाले. आमच्याकडे असे बरेच ग्रुप गेले 3-4 वर्षात आलेले आहेत, तर त्यापैकी 2 मी तुम्हाला जसं आता ओपन करून दाखवतो. आता ही जी साडी आहे ही साडी 10.5 साडी आहे. आता तुम्ही म्हणाल की 9 साडी म्हटलं म्हणजे 10.5 कशी आली, तर 10.5 साडी म्हणजे असं आहे की ब्राह्मणी पद्धतीने जर साडी नेसायची झाली तर कमीत कमी 9.25 साडी लागते. आणि त्यातनं ब्लाऊज जर काढायचा झाला तर 1 ब्लाऊज, म्हणून ती 10.5 आहे. म्हणजे ह्या साडीत साडी पण नेसली जाते आणि ब्लाऊज पण आहे तुम्ही, तर त्याच्यात ब्लाऊज बघा, ब्लाऊज याच्यात आपण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. ही 9.5 साडी झाली. तसेच आता 11 साडी. आता तुम्ही म्हणाल 11 साडी का, तर आता ब्राह्मणी पद्धतीने जशी साडी नेसतात तशी मस्तानी पद्धतीने पण साडी नेसतात. मस्तानी म्हणजे निऱ्या अशा समोर येतात, तर मस्तानी पद्धतीने जर साडी नेसायची झाली तर 10 साडी लागते आणि 1 ब्लाऊज, म्हणून ही 11 साडी. आणि ह्याचा हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस म्हणजे साडीवर रंगावट तर बुट्टे आहेतच आहेत, ब्लाऊज वर पण वेगळे बुट्टे आणि पारंपरिक अशी मोराची डिझाईन. पैठणी ही 11 पैठणी साडी झाली. बरोबर. तसेच मगाशी आपण पैठणीमध्ये पण प्युअर सिल्क साडी बघितली,
ही झाली पेशवाई. आमच्याकडे प्युअर सिल्क पण आहे आणि रेग्युलर सिल्क कॉटन आणि याच्यात पैठणीमध्ये. तर आता तुमच्याकडे विविध प्रकारच्या साड्यांचं आपण कलेक्शन बघितलं आणि त्याहीपेक्षा प्रचंड स्टॉक आहे तुमच्याकडे. तर एका व्हिडिओमध्ये एवढ्या सर्व गोष्टी बसवणं हे अशक्य असतं. तर काय सांगाल तुम्ही कस्टमरला, काय आव्हान कराल? मला असं सांगायचं की ज्यावेळी कस्टमर एक आणि दोन साडी घ्यायला देखील येतो, तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लागतो, ते दोन दोन तीन तीन तास राहतात. त्यामुळे ज्यावेळी लग्नाच्या बससाठी येतात त्यावेळी आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही 7-7 तास काढून तुम्हाला योग्य प्रकारे वेगवेगळी व्हरायटी आम्हाला दाखवायला येईल. कारण आमच्याकडे 6-7 तासापासून 13-14 तासापर्यंतचे बसे झालेले आहेत. जेवढं समोरची व्यक्ती जास्त उत्सुकता किंवा इंटरेस्ट आहे तेवढ्या आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवू शकतो. त्यामुळे तुम्ही वेळ काढून आणि फुरसतीमध्ये वेळेचं काही बंधन नाही हे लक्षात घ्या. तर काका सर्वप्रथम तर धन्यवाद तुम्हाला, खूप सुंदर माहिती तुम्ही दिली, एकदम इन डेप्थ माहिती होती. तर मला एक सांगा की तुम्ही ऑनलाईन डील कसा करता? ऑनलाईनसाठी आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामचं पेज आहे, ज्याचं नाव आहे NS फॅशन्स इंडिया, ज्याची लिंक तुम्हाला इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेली आहे. त्या व्यतिरिक्त कोणाला जर व्हॉट्सअप थ्रू किंवा म्हणजे जर समजा कोणी आउट ऑफ मुंबई वगैरे राहत असेल, ज्यांना इथे शॉपमध्ये येणं शक्य नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही व्हॉट्सअपचे व्हिडिओ कॉल पण अरेंज करतो, हे घेऊन अपॉइंटमेंट वगैरे घेऊन, तर तसंही आम्ही डील करतो. आणि आमची डिलिव्हरी ऑल ओव्हर इंडिया, ऑल ओव्हर इंडिया तुम्ही डिलिव्हरी करता? हो. अच्छा, व्हॉट्सअपचा नंबर काय तुमचा? व्हॉट्सअपचा नंबर आहे 9987-44-620. आणि काका इथे तर नेमकं यायचं असेल तर ऍड्रेस कसा आहे? आमचं शॉप जे आहे ते गोराईला बोरवली वेस्ट लाईफ, शॉपचा डिटेल ऍड्रेस जो आहे तो गोराई अरियन CHS लिमिटेड, प्लॉट नंबर 6, RSC 6, गोराई 1, बोरवली वेस्ट. आणि इथे बोरवली स्टेशनमधून यायचं झालं तर बोरवली पश्चिमेला आपल्याकडे येण्यासाठी 3-3 बसेस आहेत, त्याचे क्रमांक पण आपण खाली दिलेले आहे. शिवाय आम्ही गुगल मॅप पण प्रोव्हाइड केलेलं आहे, तर ते बघून कोणी कस्टमर आमच्या शॉपवरती येऊ शकतो. बोरवली स्टेशनपासून चालत यायचं झालं तर 12-15 मिनिटं आहे, आणि रिक्षाने यायचं झालं तर 5-6 मिनिटात आपण येऊ शकतो. इन्फॉन नाही का व्हिडिओ पाहून जे कोण कस्टमर आमच्याकडे येतील त्यांना साडीच्या खरेदीनंतर आम्ही एक नक्की कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट देऊ. तर लवकरात लवकर एक कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे साडींच्या खरेदीवरती. फक्त तुम्हाला मेन्शन करावं लागेल तुम्ही N4Nike ह्या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ बघून आलेला आहे. तर असा होता आजचा व्लॉग. आजच्या व्लॉगमध्ये आपण गोराई 1 बोरिवली वेस्ट येथील NS फॅशन शॉपी हे स्टोअर पूर्णपणे एक्सप्लोअर केलेलं आहे. तर तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, आणि तुमचे काही सजेशन असेल तर कमेंट करा, आणि N4Nike ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.